नमस्कार मित्रांनो, इन्फोमराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जो सॅमसंगचा F41 आहे या फोनचं आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आणि याचं फर्स्ट इंप्रेशन। तर सुरुवात करतोय ते म्हणजे याची जी किंमत मला मिळाली मित्रांनो, जो आता प्रजासत्ताक दिनानिमित्त सेल होता त्याच्यामध्ये हा फोन मला 13,000 रुपयांना मिळाला। याच्यावरती मी HDFC बँकेची जी ऑफर होती 1,000ची ती लावली होती। तर या पद्धतीने आपल्याला बॉक्स मिळतो। या बॉक्सवरती जर तुम्ही बघायला गेलात तर या बाजूला तुम्हाला जे या बॉक्समध्ये काय काय आहे त्याची माहिती आहे। जी वरची बाजू आहे तर तुम्हाला 6GB प्लस 64GB वेरियंट आहे ते बघायला मिळून जातं आणि सॅमसंगचे ब्रँडिंग वगैरे दिलेलं आहे। ज्या पद्धतीने फोन मिळून जातो ओव्हरऑल, आणि ज्यावेळी तुम्ही हा फोन बघाल हातात घ्याल त्यावेळी नाही असं 191 ग्रामचा फोन आहे पण इतका वाटत नाही वजा आहे। बॉक्समध्ये तुम्हाला आणखीन काय काय मिळतं आहे तर या पद्धतीने तुम्हाला सर्वसाधारण बॉक्स मिळून जातो मित्रांनो आतमध्ये। आणि जे यूजर मॅन्युअल वगैरे आहे ते याच्यामध्ये आहे, ते काही मी काढणारच नाही मित्रांनो कारण ते सगळ्यांना माहितीच असते, एकच असते। याच्यामध्ये तुम्हाला एक चार्जर मिळून जातो आहे जो की याच्यावरती लिहिलेला आहे 15 वॅटचा हा चार्जर तुम्हाला बघायला मिळून जातो। तर या पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला साहित्य मिळून जाते। हा बॉक्स जो आहे तो मित्रांनो मी बाजूला ठेवतोय, डायरेक्टली आपण बघतोय ते म्हणजे फोन। तर मित्रांनो जी स्क्रीन साईज आहे या फोनची ही 6.4 इंचांची आहे। याच्यामध्ये तुम्हाला ॲमोलेड पॅनल मिळून जातं जे की फुल HD प्लस आहे। जर तुम्ही उजवी बाजू बघायला गेलात तर उजव्या बाजूला तुम्हाला मिळून जाते ते म्हणजे ऑन ऑफ बटन आणि आवाज कमी जास्त करायचं बटन। डाव्या बाजूला तुम्हाला सिम कार्ड स्लॉट आहे। त्याच पद्धतीनं बॉटम साईड तुम्ही जर बघायला गेलात तर बॉटम साईडला तुम्हाला 3.5mm जॅक मिळतो आहे। हेडफोन नंतर टाईप-C पोर्ट पण मिळतो आहे आणि स्पीकर पण मिळून जातो आहे। तर आपण फोन स्टार्ट करतो आहे। तर मित्रांनो जो मोबाईल आहे तो चालू करून घेतलेला आहे मी। याच्यासाठी थोडंसं टायमिंग लागतं। तर आपण याच्यानंतर बघतोय ते म्हणजे या फोनचा जो प्रोसेसर आहे तो कोणता आहे मित्रांनो। याच्यामध्ये जर तुम्ही गेमिंग वगैरे करणार असाल तर नॉर्मल गेमिंगला नक्कीच चालेल। याच्यामध्ये तुम्हाला सॅमसंगचा जो एक्झिनोस प्रोसेसर आहे 9611 हा मिळून जातो। 1,70,000 1,75,000 आसपास याचा AnTuTu बेंचमार्किंग स्कोर येतो। हेवी गेमिंगसाठी हा फोन तुम्हाला चालेल पण इतक्या चांगल्या पद्धतीनं चालणार नाही। याची जर बॅटरी बघायला गेला तर याच्यामध्ये सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य याच्या बॅटरीचं आहे मित्रांनो। याच्यामध्ये तुम्हाला 6,000 mAhची बॅटरी मिळते आणि जो चार्जर अडॅप्टर आहे तो 15 वॅटचा आहे। तर ओव्हरऑल एक चांगली बॅटरी आणि चांगलं चार्जिंग स्पीड तुम्हाला मिळून जातं। आणि मेन जी गोष्ट राहिली ती म्हणजे याचा कॅमेरा, आणि कॅमेरा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते बऱ्याच लोकांच्या दृष्टीनं। तर हा जो कॅमेरा आहे मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला बॅक साईडला 3 कॅमेरे दिलेले आहेत। जो तुम्हाला मेन मिळतो तो म्हणजे 64 मेगापिक्सलचा, त्यानंतर 8 मेगापिक्सलचा तुम्हाला अल्ट्रा वाईड मिळतो आहे आणि 2 मेगापिक्सलचा डेप्थ सेन्सर तुम्हाला मिळून जातो आहे। जो फ्रंट कॅमेरा आहे तो पण तुम्हाला 32 मेगापिक्सलचा मिळतो आहे, जी की चांगली गोष्ट आहे। 13,000 रुपयांना तुम्हाला 64 मेगापिक्सल बॅक कॅमेरा आणि 32 मेगापिक्सल फ्रंट विथ OLED डिस्प्ले देणार म्हणजे ॲमोलेड पॅनल देणारा हा एकच फोन आहे मित्रांनो या प्राईस टॅगला। तर या पद्धतीने या फोनची टोटल जी स्पेसिफिकेशन आहेत मी तुम्हाला दावलेली आहेत। याचे जे कॅमेरा सॅम्पल्स आहेत ते पण मी तुम्हाला देतो आहे, तुमच्या स्क्रीनवरती शेअर करतो आहे। याच पद्धतीने व्हिडिओ जर तुम्हाला मराठीमध्ये हवे असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता। त्याच पद्धतीने बेल आयकॉन दाबा जेणेकरून जे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला पटकन मिळून जातील। पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।